नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 6वीतील चौथी कविता गवत फुला रे गवत फुला या कवितेची चाल पाहणार आहोत। तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सर्व नवीन कवितांचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात पहिले पाहता येतील। या कवितेमध्ये कवयित्री इंदिरा संत यांनी माळावर फुललेल्या एका गवत फुलाचे सुंदर अशा प्रकारे वर्णन केलेलं आहे। आपण प्रत्यक्ष चालीला सुरुवात करूया। गवत फुला रे गवत फुला, रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा, मित्रांसंगे माळावरती पतंग उडवित फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना, विसरून गेलो पतंग नभीचा विसरून गेलो मित्राला, पाहुनी तुझला हरकून गेलो अशा तुझा रे रंग कळा, हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूंला सळसळती, नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती, तळी पुन्हा अन गोजिरवानी लाल पाकळी खुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरखुणी गेले रे, वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळ तो झोपाळा, रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझा संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे, तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या, आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालूनी रंगीत कपडे फूल पाखरा फसवावे, तुझे घालूनी रंगीत कपडे फूल पाखरा फसवावे, तुझे घालूनी रंगीत कपडे फूल पाखरा फसवावे। धन्यवाद।